हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे शुभांगीज किचनमध्ये। आणि आज आपण पाहत आहोत साबुदाणा आणि बटाट्याचे पापड। आपण हे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि हे आपण एक पाण्याने धुवून काढूयात। याला रात्रभर आपण भिजायला ठेवूया। आता हे आपण रात्रभर भिजायला ठेवलं होतं। पाहू शकताय किती छान फुललेला आहे आपला साबुदाणा। एवढंच पातेलं भरून मी पाणी गरम करून घेतलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये साबुदाणा ओतून घेऊया। आता हे मिक्स करून घेऊयात आपण आणि ह्याच्यामध्ये ओतून घेऊयात। ओतून घेऊया सगळं। सुरुवातीला आपण ह्याला हाय फ्लेमवर शिजून घेऊयात 10 मिनिटं। त्याच्यानंतर मग मीडियम गॅस करून घ्यायचा, नाहीतर मग ते खाली चिपकू शकतं। आता आपण 2 चम्मच मीठ टाकून घेऊयात। जास्त टाकायचं नाही, नाहीतर खारट होईल ते। यावर आपण बटाटे शिलून आणि किसून घेऊया, तोपर्यंत याला उकळी येईल। आता आपण हे अर्धा किलो साठी 4 बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे। ते आपण हे असे लांबकी किसून घेऊया। दिसायलाही छान दिसतात आणि पूर्ण शिजल्यानंतर साबुदाणा मग बटाटे टाकायचे हा किस। आणि हे किसून झाल्यानंतर 2 पाण्याने धुवून काढूयात आपण ह्याला। साबुदाणा आपला अर्धा शिजून झालेला आहे। आपण याच्यामध्ये बटाट्याचा किस टाकून घेऊ। साबुदाणा आता पकलाय पूर्ण, तर आपण आता त्याच्यामध्ये बटाट्याचा किस टाकून घेऊ। आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। बटाटा शिजायला फक्त आपण 10 मिनिटं शिजवायचा, पूर्ण गाळ करायचा नाही। आता आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया त्याच्यामध्ये 2 चम्मच। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता। व्यवस्थित मिसळून घ्यायचं। हे पाहू शकताय पूर्ण साबुदाणा आपला शिजलेला आहे। आता आपण पापड्या टाकून घेऊया। जास्त पसरवायच्या नाहीत आणि मीडियम साईजच्या बनवायच्या। आपले पापड आता 2 दिवस मस्त कडक उन्हामध्ये वाळून तयार आहेत। आपण ह्याला तळून पाहूया। आपण तळून पाहूयात आता। अर्धा किलो साबुदाणा आपण भिजायला घातला होता। त्याच्यामध्ये आपले 1 ते 1.5 किलो पापड तयार झालेले आहेत सुकून। आणि तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी झालेले आहेत। हे एकदा नक्की करून बघा, एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे। आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा। लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।